जो निधि लोह गोल, भास्कर हे गगन राज, भास्कर हे गगन राज। नमस्कार रसिक हो, तेजो निधी लोह गोल या शृंखलेच्या दुसऱ्या भागामध्ये सगळ्या रसिकांचं मनपूर्वक स्वागत। मंडळी, पंडित चंद्रकांत लिमये यांची एक मैफिल ठरलेली होती। नेहमीप्रमाणे त्या मैफिलीची सुरुवात रागदारी संगीताने होणार होती आणि त्यानंतर ठुमरी, दादरा, अभंग असे वेगवेगळे गायन प्रकार त्या मैफिलीमध्ये समाविष्ट होते। त्या कार्यक्रमाचं निवेदन मला करायचं होतं, तर मी गुरुजींना विचारलं की गुरुजी, कट्यारमधलं जे नाट्यपद आहे ते जो निधी लोह गोल, तर या नाट्यपदाच्या आधी विशेषत्वाने काही सांगायचं आहे का? मंडळी, त्या नाट्यपदाचा विषय निघाला फक्त आणि गुरुजींच्या चेहऱ्यावरचे भाव पूर्णपणे बदलले। त्यांच्या घरामध्ये बुवांची जी मोठी तस्बीर आहे, त्या तस्बिरीकडे बघून ते म्हणाले, कोटी कोटी किरण तुझे अनल शरा उधळीती, अमृत कण परी होऊन अणुरेणू उजळती, ते जातच जनन मरण ते जातच नवीन साज, हे दिनमणी व्योमराज भास्कर हे गगनराज, ते जो निधी लोह गोल। आणि मग माझ्याकडे वळून म्हणाले, शीतल तुला अगदी मनापासून सांगू का, हे सगळं ना माझ्या बुवांचं वर्णन आहे। माझ्या मनावर आणि संपूर्ण संगीत सृष्टीवर ज्यांनी अधिराज्य गाजवलं, त्या डॉक्टर वसंतराव देशपांडे यांचं गाणं नेमकं कसं होतं त्याचं संपूर्णपणे वर्णन करणारं हे नाट्यपद आहे असं नेहमी मला वाटतं। असं म्हणून त्यांनी ते नाट्यपद गायलाच सुरुवात केली। मध्ये अनेक वर्ष गेली आणि मग बुवांची गायकी उलगडून दाखवणारा एक लेख पंडित चंद्रकांत लिमये यांनी लिहिला आणि त्याचं शीर्षक आहे ते जो निधी लोह गोल। त्याच लेखाच्या आधारे या कार्यक्रमाची शृंखला आम्ही आपल्यासमोर घेऊन आलो आहोत। रसिक हो, डॉक्टर वसंतराव देशपांडे यांची गायकी घडत असताना त्यांना कोणकोण गुरुजन लाभले हे आता आपण पाहणार आहोत। तर त्यांची आई हा त्यांचा पहिला गुरु। बुवांचा जन्म मूर्तिजापूरचा, तिथं ते 8 वर्ष राहिले। त्यांच्या घरामध्ये गायन कला होतीच। त्यांचे वडील उत्तम पखवाज वादक होते, पण संगीताचं बाळकडू बुवांना मिळालं ते त्यांच्या आईकडून। त्यांच्या आईचा गळा अतिशय गोड होता। शिवाय त्यांच्या आईला नाटक बघायची आवड असल्यामुळे अनेक नाट्यपद त्यांना तोंडपाठ होती। आईनं गायलेली अंगाई गीतं, भजनं, धावे आणि नाट्यपद हे सगळं सातत्यानं ऐकायला मिळाल्यामुळे त्याचे उत्तम संस्कार होऊन वसंताचा कान चांगला तयार झाला होता। त्यातली ही चाल आहे, नाही कशी आपण जरा मला अशा पुष्कळ बायका घरामध्ये पूर्वी देवळामध्ये या जातीची चाल आहे, घरातली चाल आहे, अगदी सोप्या चालीतून एवढं। जसं आता श्रीकृष्णाचा धावा वगैरे म्हणत असं, रुक्मिणी वगैरे म्हणायच्या बायका पूर्वी देवळामध्ये, दादाने वर योजुनी म्हणे देतो शिशुपाला, ही चाल पूर्वीची धावा आहे। पण म्हणतो त्यातल्या सोप्या सोप्या अशा चाली आणि त्याच्यावर वापरलेल्या, त्याच्यावर चाल लावलेली आहे ना। पण स्मरशील यमुना, स्मरशील राधा, स्मरशील गोकुळ सारे, स्मरशील गोकुळ सारे, ही चाल आलेली आहे। अच्छा अच्छा, अशा चाली खूप वापरल्या गेल्या आहेत माझघरातल्या गाण्यांच्या। बरोबर बरोबर, हे गीत सांगितलं तपद अतिशय सुरेख आणि शारदेच्या मनातली भावना नेमकी व्यक्त करणार, हे पुष्कळदा शारदा नाटकामध्ये म्हटलंच जात नाही। हे पद म्हटलं जात नाही, हे मत म्हटलं जात नाही, हे पद म्हटलं जात नाही। त्याच्याऐवजी पद म्हटलं जातं कुठलं माहितीये का तुम्हाला? शारदेचं बघून त्या भयंकर भूता, त्या भयंकर भूता बघून त्या भयंकर भूता, ओढिली तिने किंकाळी, ओढिली तिने किंकाळी, त्या हृदया या हृदया सरका बसला कळवळे मनाची त्या काळी, बघून त्या भयंकर भूता बघून त्या भयंकर भूता। आता तसाच 8 वर्षांनंतर लहानगा वसंता आणि त्याची आई नागपुरामध्ये वास्तव्याला आले।
एके दिवशी संध्याकाळी धो धो पाऊस पडत होता, म्हणून एका जिन्याच्या आडोशाला वसंता उभा राहिला. तिथेच वरती एक गायन क्लास चालू होता. त्या गायन क्लासमध्ये जे शिकवलं जात होतं ते वसंताच्या कानावर पडलं आणि त्यांनी गुणगुणायला सुरुवात केली. गायन क्लासचे मास्तर होते त्यांच्या ही गोष्ट बरोबर लक्षात आली. ते स्वतः उठून बाहेर आले आणि त्यांनी लहानग्या वसंताला अतिशय प्रेमाने त्या गायन क्लासमध्ये नेलं. वसंतानेही मग आईकडून शिकलेलं मृच्छकटिक या नाटकातलं जनसारे मजला म्हणतील की हे नाट्यपद त्या गुरुजींना गाऊन दाखवलं. वसंताचा आवाज, त्याचं गाणं ऐकून मास्तर अतिशय आनंदून गेले आणि मग वसंताला घेऊन ते स्वतः त्याच्या आईकडे गेले. त्याच्या शालेय शिक्षणात कुठल्याही प्रकारची बाधा येणार नाही, परंतु तुमच्या मुलाला तुम्ही माझ्या स्वाधीन करा, मी त्याला गाणं शिकवीन, अशी विनंती मास्तरांनी बुवांच्या आईला केली आणि ती विनंती त्यांच्या आईने मान्य केली. आणि त्या दिवसापासून छोट्या वसंताचं ग्वाल्हेर गायकीचं शिक्षण शंकररावजी सप्रे गुरुजींच्या विद्यालयामध्ये सुरू झालं. तिथेच रामभाऊ सरदेशपांडे हे सुद्धा वसंताला शिकवत असत. आणि त्याच विद्यालयात असलेले सावळाराम कडाडे यांच्या मार्गदर्शनाखाली वसंताने तबल्याचेही धडे गिरवायला सुरुवात केली. विद्यालयातर्फे जे अनेक कार्यक्रम होत असत, मेळे होत असत, त्यातही मग वसंता भाग घेऊ लागला. बँड म्हणत असत, या बँडाच्या चाली सुद्धा मराठी नाटकामध्ये आल्यात. उदाहरणार्थ गम्मत अशी, पहिली नांदीच आहे विद्याहरण नाटकातली बँडाच्या चाली करण्याच्या. सुखकर हे हो माझा भागवत वंदन, हे हो माझा भागवत, सुखकर हे हो माझा भागवत वंदन. नाट्य नर्तनी काव्य मधुरा या देखो कवि मन मधुतम दानी गुंजन नाद नंदनी प्रेम सवतीला कठोर या बोला केली कवी जन सुख कर हे हो मधुवाग्वद सुख कर हे हो मधुवाग्वद. विद्यालयातला संगीताचा विद्यार्थी म्हणून एका वेगळ्याच कामगिरीसाठी सप्रे मास्तरांनी वसंताची निवड केली होती. आणि त्या कामगिरीमध्ये त्याच्याबरोबर होता त्याचा मित्र राम चितळकर, जे चित्रपट सृष्टीमध्ये पुढे सी रामचंद्र म्हणून नावारूपाला आले. तर वसंता देशपांडे तबल्यासाठी आणि राम चितळकर हार्मोनियमसाठी अशी सप्रे मास्तरांनी निवड केली होती. आणि या मुलांना करायचं काय होतं तर तो मूक चित्रपटांचा जमाना होता. टॉकीजमध्ये चालणाऱ्या चित्रपटाच्या वेळी पार्श्वसंगीत म्हणून पेटी आणि तबला वाजवला जाई आणि पार्श्वसंगीत हे प्रसंगानुरूपच पाहिजे असा कुणाचाच आग्रह नव्हता. त्यामुळे या दोन मुलांनी त्यांना येत असलेली सगळी गाणी आणि चिजा फक्त तिथे बसून वाजवायच्या अशी कामगिरी या दोघांना देण्यात आली. याच्यामुळे जे शिकलेलं होतं त्याची सातत्याने उजळणी तर झालीच, पण वसंताला अनेक चित्रपट सुद्धा बघायला मिळाले. यानंतर वसंताच्या आयुष्यामध्ये एक वेगळा टप्पा आला. त्याला सिनेमामध्ये काम करण्याचं आमंत्रण आलं. चित्रमहर्षी भालजी पेंढारकर यांनी कालियामर्दन नावाच्या बोलपटामध्ये कृष्णाच्या भूमिकेसाठी लहानग्या वसंताची निवड केली आणि मग त्यानिमित्ताने 1.5 वर्ष वसंताचा मुक्काम कोल्हापूरमध्ये होता. एकतर बालनट त्यातून नागपूरहून आलेला, त्यामुळे छोट्या वसंताचे भरपूर कोडे कौतुक झाले. आणि महत्वाचं म्हणजे चित्रपटाची जी वेगवेगळी दालनं होती त्यामध्ये कुठल्याही दालनामध्ये मनसोक्त भटकण्याची मुभा वसंताला मिळाली. 1.5 वर्ष शालेय शिक्षण आणि गाण्याचं शिक्षण दोन्हीमध्ये खंड पडला खरा,
पण कोल्हापुरामध्ये भरपूर गाणं वसंताला ऐकायला मिळालं. दीड वर्षानंतर वसंता पुन्हा नागपुरात आला आणि सप्रे मास्तरांच्या विद्यालयात त्याची जडणघडण सुरू झाली. त्याच दरम्यान मास्टर दीनानाथराव मंगेशकर यांचा मुक्काम नागपुरामध्ये होता. त्यांच्या बळवंत नाटक कंपनीच्या नाटकाचे प्रयोग तेव्हा तिथे होत असत. नाट्यगृहाकडे जाण्याचा रस्ता वसंताच्या घरावरूनच जात असे. एकदा झालं असं की वसंता घरामध्ये गुणगुणत होता आणि रस्त्यावर बाहेरून मास्टर दीनानाथराव चाललेले होते. त्यांच्या कानावर या वसंताचे गाणे पडले. ते मग या वसंताला घेऊन नाटकाच्या बिरहाडी आले आणि मग ते त्याला अतिशय प्रेमाने म्हणाले की बाळ जरा गाऊन दाखव बरं, तुला काय काय येतं. आणि वसंतानेही त्याला येत असलेलं एक नाट्यपद त्यांना म्हणून दाखवलं. त्याचं गाणं ऐकून मास्टर दीनानाथराव अतिशय आनंदून गेले आणि मग त्यांचा मुक्काम जोपर्यंत नागपुरामध्ये होता तोपर्यंत रोजच ते त्याला आपल्या बरोबर घेऊन येऊ लागले. आणि रसिक हो, इतकंच नाही बरं का, मास्टर दीनानाथरावांची नाटकं ज्यावेळेला रंगमंचावर सादर होत असत त्यावेळेला विंगेमध्ये एक खास खुर्ची ठेवलेली होती आणि विंगेतल्या त्या खुर्चीवर बसून वसंताने मास्टर दीनानाथरावांचं कामही बघितलं आणि त्यांचं गाणं मनसोक्त ऐकलं. त्यांचा आक्रमक आणि फडकता सूर त्याच्या कानातून डोक्यामध्ये शिरला, तिथे रजिस्टर झाला आणि मनामध्ये झिरपला. आणि असंच गाणं आपल्यालाही गाता आलं पाहिजे अशी तीव्र इच्छा त्याच्या मनामध्ये निर्माण झाली. त्यानंतर स्वतः मास्टर दीनानाथरावांनी वसंताला चार नाट्यपद शिकवली आणि त्यांची तेजस्वी गायकी त्याला शिकायला मिळाली. पण तोपर्यंत बळवंत नाटक कंपनीचा मुक्काम दुसरीकडे हलवण्याची वेळ आली. तेव्हा मास्टर दीनानाथराव त्याला म्हणाले की अरे आमचं हे असंच असणार, मी तर नाटक कंपनी बरोबरच फिरणार. आज आमचा मुक्काम इथे तर उद्या दुसऱ्या शहरात, त्यामुळे तुला माझ्याकडे एकसलग गाणं शिकता येणार नाही. तुला जर माझं गाणं आवडलं असेल तर ते तुला पंजाब प्रांतामध्ये मिळेल. वसंतानं हे पक्क लक्षात ठेवलं आणि मास्टर दीनानाथ यांच्यासारखा तडफदार सूर टाकण्याचा आविष्कार त्याने आयुष्यभर जोपासला. रसिक हो, योगायोग पहा, आज आहे 24 एप्रिल. आज आदरणीय मास्टर दीनानाथराव मंगेशकर यांची 82वी पुण्यतिथी. आजच्या दिवशी त्यांच्या पवित्र स्मृतींना त्रिवार वंदन. मध्ये काही वर्ष गेली आणि मग नागपुरामध्ये राहत असलेला वसंता थेट पंजाब प्रांतामध्ये पोहोचला. झालं असं की वसंतराव देशपांडे यांचे एक मामा रेल्वेमध्ये नोकरीला होते आणि त्यांची बदली पंजाब प्रांतातच होती. वसंताच्या गाण्याबद्दल, त्याच्या एकंदर प्रगतीबद्दल या मामाला अतिशय तळमळ होती, आपुलकी होती आणि महत्वाचं म्हणजे या मामाला संगीताचं वेड होतं. त्यामुळे अतिशय हक्कानं, आग्रहानं या मामाने वसंताला आपल्याजवळ पंजाब प्रांतामध्ये बोलावून घेतलं आणि मग तरुण वयातला वसंता पंजाब प्रांतामध्ये खूप फिरला. पंजाब घराण्याचं अतिशय तयारीचं गाणं त्यांनी भरपूर ऐकलं. पण आपण सुद्धा गाण्याची तालीम घेतली पाहिजे ही तळमळ वसंताला स्वस्थ बसू देईना. आणि त्यातच त्याच्या एका मित्रानं त्याला सांगितलं की रावी नदीच्या काठी एक दर्गा आहे आणि तिथे एक फकीर आहे, तो अफलातून गवई आहे, तो जे काही गातो ना ते तू शिकून घे, असं तो मित्र वसंताला म्हणाला. आपल्याला पाहिजे असलेलं गाणं मिळेल या आशेने वसंतानेही ते मनावर घेतलं आणि भरपूर पायपीट करून वसंता त्या मित्राबरोबर त्या दर्ग्यापर्यंत पोहोचला. अगणित बंदिशींचा खजिना ज्याच्याकडे होता असा हा अवलिया फकीर म्हणजे उस्ताद असद अली खान साहेब. यानंतर
पुढे नेमकं काय झालं, त्या फकीराची आणि वसंताची भेट झाली का, त्या अवलिया उस्तादाकडून हवी तशी तालीम वसंताला मिळाली का, ते ऐकूया पुढच्या भागात. नमस्कार.
मोत्याची